तुम्हाला माहिती आहे का, भारतात 70 ते 80% लोकांमध्ये विटॅमिन डी ची कमतरता आढळून येते. आणि याचे लक्षणे काय असतात? तर ह्याची लक्षणं म्हणजे तुमची हाडं ही कमजोर असतात. साधारण थोडं जरी पडलं तर फ्रॅक्चर होण्याचे चान्सेस या लोकांमध्ये जास्त असतात, अदर फ्रॅक्चर होतात देखील. नंतर ह्याच्यामध्ये इम्युनिटी कुठेतरी कमी होऊन जाते, लोक सतत आजारी पडतात, त्या लोकांनी देखील इथे लक्ष दिलं पाहिजे. आणि एक जनरलाइज वीकनेस असतो की अशा माणसांना सतत थकल्यासारखं वाटतं किंवा चिडचिड देखील होते. आणि साधारण एक काय म्हणता येईल की थोडंसं लो फील होणं हे देखील एक विटॅमिन डी कमी असण्याचं सिम्पटम आहे. तर तुम्ही तुमचं विटॅमिन डी कधी चेक केलेलं आहे? नसेल चेक केलं तर नक्की चेक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमची लेवल आम्हाला लिहून पाठवा.